पुरोगामी टीव्ही के स्वागत। ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्ह्यात हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी करा। पुरोगामी संघर्ष परिषदेची पोलीस अधीक्षकांच्याकडे मागणी। सांगली मणेराजुरी तालुका तासगाव येथील सुरेश वाघमारे व वर्षा वाघमारे या कुटुंबियांना गेली अनेक वर्षे त्रास देत असलेल्या बेडगे व कुलकर्णी यांच्याबद्दल वारंवार तक्रार करून देखील पोलीस दखल घेत नसल्यामुळे शेवटी संघटनेच्या माध्यमातून तासगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाल्यानंतर तहसीलदार यांनी घटनास्थळी पाहणी करून दिलेल्या रस्त्यात बांधकाम केलेल्या बेडगे कुटुंबियांच्यावर दुसरी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करून आरोपींना पळवट काढून दिल्याप्रकरणी व कुलकर्णी आरोपीवर कसलीही कारवाई न करता फक्त हजेरी घेऊन सोडून दिले प्रकरणी सदर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्ह्याचा तपास करणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे व सदर गुन्ह्यात तपास करणाऱ्या सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना तातडीने निलंबित करण्यात यावे व फेर गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने प्रदेशाध्यक्ष प्राचार्य बाळासाहेब साठे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने सांगलीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांना दिलेल्या निवेदनात मागणी केली आहे। सदर खातेनिहाय चौकशी व कारवाई 7 दिवसाच्या आत न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे। सदर शिष्टमंडळात राज्य उपाध्यक्ष सुनीता खटावकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नैना लोंढे, वरिष्ठ जिल्हा अध्यक्ष वनिता सोनवले, शहर जिल्हाध्यक्ष शीला बनसोडे, महापालिका क्षेत्र अध्यक्ष सुजाता कांबळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष गणेश घाटके, युवक जिल्हाध्यक्ष अक्षय खुडे, जिल्हा उपाध्यक्ष कोमल भोसले, वाहतूक आघाडीचे स्वप्नील बनसोडे, इस्लामपूर शहर अध्यक्ष शैनाज जमादार इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते।